27 आणि 28 मे दरम्यान राज्यामध्ये पूर्व विदर्भात पाऊस पडणार आहे. तुमच्याकडे पाऊस नाही ना, फक्त अमरावती नागपूर वर्धा तिकडल्या भागामध्ये पाऊस येणार आहे. तुमच्याकडे मात्र उष्णतेचे वाढला आढळणार आहे आणि तुमच्याकडे आणखी 4 दिवस असं वारं सुरू राहणार आहे. पुन्हा हा अंदाज लक्षात घ्यावा. आणि तुम्हाला 1 तारखेला मात्र इथं सूर्यदृष्टी दिसणार नाही, ढगाळ वातावरण नाही 1-2-3 ला. आणि राज्याची जर एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये 30 मे 31 मे तसेच 1 जून 2 जून 3 जून राज्यामध्ये सातारा सांगली सोलापूर तसेच नगर जालना बीड लातूर लातूर नांदेड उस्मानाबाद या भागा आणि तसेच कोकणपट्टी मुंबई नाशिक या भागामध्ये पाऊस पडणार आहे. तुमच्याकडे नुसतं आभाळ येणार आहे, बाहेरही थेंब पडते, म्हणून तुम्हाला काही एवढी घाबरायची चिंता नाही. पण राज्याची परिस्थिती जर बघितली तर सध्या शेतकऱ्यांना तुम्ही शेतीची कामे आटवा, कारण की पाऊस फक्त आता 13 दिवस राहिलेला आहे, 13 दिवसच शिल्लक राहिलेले. तरी तुम्ही तुमची शेतीचे कामे करून स्वतःची खत बियाणं आणि शेतीचे कामं करत राहिले असेल तर ते आटपून घ्यावे, कारण की 13 दिवसावर पाऊस आलेला आहे.